तर मागच्या लेक्चरला आपण फॉर्मॅट बघितला, बॅलन्स शीट व्हर्टिकल फॉर्मॅट आणि स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉस व्हर्टिकल फॉर्मॅट. आता बॅलन्स शीटच्या लायबिलिटीज आणि ॲसेट साईडला जे आयटम्स असतात त्यातले पहिल्यांदा बघूया इक्विटी आणि लायबिलिटी साईड. इक्विटीजमध्ये येणार पहिल्यांदा शेअर कॅपिटल, ऑथोराइज्ड पेड अप, शेअर इश्यूड बट नॉट फुल्ली पेड ऑर अनपेड, शेअर्स फॉरफिटेड अमाऊंट, रिझर्व्ह अँड सरप्लस. याच्यामध्ये येणार रिव्हेन्यू रिझर्व्ह, कॅपिटल रिझर्व्ह, जनरल कॅपिटल रिडम्शन, सिक्युरिटीज प्रीमियम, डिबेंचर रिडम्शन, रिव्हॅल्युएशन, वर्कमन्स कंपन्सेशन फंड, शेअर ऑप्शन आउटस्टँडिंग अकाउंट, ऑदर रिझर्व्ह, सरप्लस इन स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, डिव्हिडंड, बोनस शेअर्स एक्सेट्रा. If there is a debit balance in statement of profit and loss, it should be deducted from total reserve. रिझर्व्ह म्हणजे बाजूला काढून ठेवलेली रक्कम, शेअर कॅपिटल म्हणजे जे आपण पैसे कंपनीकडे साठी जमा करतो शेअर होल्डर्सकडून ती अमाऊंट, शेअर ॲप्लिकेशन मनी नॉट रिफंडेबल, रिफंडेबल, नॉन करंट लायबिलिटीज ज्या लाँग टर्म असतात अशी देणी, लॉंग टर्म बॉरोइंग्स, डिबेंचर्स, बॉन्ड्स, लॉंग टर्म लोन्स, डिपॉझिट्स, डिफर्ड टॅक्स लायबिलिटीज, नेट, प्रोव्हिजन फॉर एम्प्लॉई बेनिफिट अँड अदर लॉंग टर्म प्रोव्हिजन, ट्रेड पेएबल्स, प्रोव्हिजन फॉर डेप्रिसिएशन. ही जी लायबिलिटीज आहे ती लॉंग टर्म असते म्हणून त्याला नॉन करंट म्हणायचं. 5, 10, 15 वर्षासाठीची देणी. करंट लायबिलिटीज म्हणजे तात्काळ जी देणी भागवावी लागतात ती, त्यातील लोन्स पेएबल ऑन डिमांड, ते बघा ऑन डिमांड. शॉर्ट टर्म लोन्स, इथं लॉंग टर्म आहे, इथं शॉर्ट टर्म. डिपॉझिट्स अँड ॲडव्हान्सेस, ट्रेड पेएबल्स, अदर करंट लायबिलिटीज, अनपेड डिव्हिडंड्स, इंटरेस्ट ड्यू ऑर नॉट ड्यू ऑन बॉरोइंग्स, कर्जावरचं व्याज, इन्कम रिसिव्ड इन ॲडव्हान्स, ॲडव्हान्समध्ये मिळालेली इन्कम. शॉर्ट टर्म प्रोव्हिजन, प्रोव्हिजन करतो आपण, तरतूद करतो पैशाची. प्रोव्हिजन फॉर डाऊटफुल डेट्स, याच्यासाठी केलेली प्रोव्हिजन जे डाऊट आहे ज्या डेटच्या रिकव्हरीबाबत ते. प्रोव्हिजन फॉर टॅक्स, प्रोव्हिजन फॉर एम्प्लॉईज, प्रोव्हिजन फॉर डिव्हिडंड, प्रोव्हिजन फॉर डाऊटफुल डेट्स, प्रोव्हिजन फॉर डिस्काउंट ऑन डिबेंचर्स. सो दिस इज द लायबिलिटी साईड ऑफ द बॅलन्स शीट. इक्विटी अँड लायबिलिटी, शेअर कॅपिटल, रिझर्व्ह अँड सरप्लस, शेअर ॲप्लिकेशन म्हणजे नॉन करंट लायबिलिटीज अँड करंट लायबिलिटी. नाव द असेट साईड. असेट म्हणजे संपत्ती व्यवसायाची, त्याच्यामध्ये येणार नॉन करंट असेट जे लाँग टर्मसाठी असेट असतात. व्यवसाय चालवण्यासाठी ज्या असेटचा वापर केला जातो ते. अदर करंट लायबिलिटीज, वर्कमन सेविंग अकाउंट. फिक्स्ड असेट, टँजिबल, दृश्य असेट, लँड अँड बिल्डिंग, प्लांट, इक्विपमेंट्स अँड मशिनरी, व्हेकल, फर्निचर, फिक्चर, ऑफिस इक्विपमेंट्स. इनटँजिबल, अदृश्य, हे डोळ्याने दिसणारे हे न दिसणारे. गुडविल, ट्रेडमार्क, कॉम्प्युटर सॉफ्टवेअर, फॉर्म्युलाज, रेसिपी, कॉपीराइट्स, मायनिंग राईट्स, पेटंट्स, ऑल इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स, डिझाईन्स, लायसन्स, फ्रँचायसी, ऑदर्स. ही झाली इनटँजिबल असेट्स. टँजिबल असेट्स आर लाईक हार्डवेअर ऑफ अ कॉम्प्युटर विच कॅन सी, जे डोळ्यांनी बघू शकतो, टच, वेअर ॲज इनटँजिबल असेट्स आर लाईक सॉफ्टवेअर ऑफ कॉम्प्युटर विच वी कॅन यूज बट वी कॅनॉट सी ऑर टच इट. सो दॅट इज द डिफरन्स बिटवीन टँजिबल अँड इनटँजिबल असेट्स. कॅपिटल वर्क इन प्रोग्रेस. त्याच्यानंतर इनटँजिबल असेट अंडर डेव्हलपमेंट, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट, डिझाईन्स, पेटंट्स विच इज अंडर डेव्हलपमेंट. नॉन करंट इन्व्हेस्टमेंट, इन्व्हेस्टमेंट इन प्रॉपर्टी, इक्विटी शेअर्स, प्रेफरन्स शेअर्स, इन्व्हेस्टमेंट आहे, शेअर कॅपिटल नव्हे, ही इन्व्हेस्टमेंट आहे. प्रेफरन्स शेअर, गव्हर्नमेंट बॉन्ड्स अँड सिक्युरिटीज, डिबेंचर्स अँड म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट जी केलेली आहे नॉन करंट आहे, लाँग टर्मसाठीचे. लाँग टर्म लोन्स अँड ॲडव्हान्सेस, कॅपिटल ॲडव्हान्सेस, सिक्युरिटी डिपॉझिट्स, लोन्स अँड ॲडव्हान्सेस गिवन, दिलेले आहे, हे घेतलेले आहे म्हणून इकडे येणार. बॉरोइंग्ज आहे आणि हे असेट आहे कारण आपण हे दिलेलं आहे. डिफर्ड टॅक्स असेट्स नेट, ऑदर नॉन करंट असेट्स, लॉंग टर्म ट्रेड रिसिवेबल्स, अलाउन्सेस फॉर बॅड अँड डाऊटफुल डेट्स. त्याच्यानंतर करंट असेटमध्ये करंट इन्व्हेस्टमेंट, इन्व्हेस्टमेंट इन इक्विटी इन्स्ट्रुमेंट्स,
प्रिफरन्स शेअर्स, गव्हर्मेंट सिक्युरिटीज, डिबेंचर्स, बॉन्ड, म्युच्युअल फंड्स. इन्व्हेंटरीज म्हणजे वस्तू उत्पादन करणे, याच्यामध्ये रॉ मटेरियल येणार. वर्क इन प्रोग्रेस, फिनिश्ड गुड्स, कच्चा माल, त्याच्यावरची प्रक्रिया आणि प्रत्यक्ष वस्तू. स्टॉक इन हँड, गुड्स इन ट्रान्झिट, स्टोअर अँड स्पेअर्स. लूज टूल्स, ऑदर्स इफ एनी. कॅश अँड कॅश इक्विव्हलंट, कॅश इन हँड, रोख रक्कम. कॅश ॲट बँक, चेक्स अँड ड्राफ्ट इन हँड. ऑदर like short-term bonds, securities and goods which can be convertible in cash within short period. कमी कालावधीमध्ये ज्याचं रूपांतर कॅशमध्ये होतं ते. शॉर्ट टर्म लोन्स अँड ॲडव्हान्सेस गिवन. टेकन असेल तर लायबिलिटी, गिवन असेल तर असेट. ऑदर करंट असेट. ॲडव्हान्स टॅक्स, प्रीपेड एक्सपेन्सेस. त्याच्यानंतर हे आहे सम इम्पॉर्टंट. शेअर कॅपिटल फॉर ईच क्लास ऑफ शेअर कॅपिटल. Different classes of preference shares to be treated separately. Where a company has issued different classes of preference shares such as 8% first preference shares, 9% second preference shares, the particulars of such shares should be given separately. प्रत्येकाचा प्रकार वेगळा असेल तर त्याचे वेगवेगळे सेपरेटली हे द्यायचं एक्सप्लेनेशन आहे पर्टिक्युलर्स. If there are any redeemable preference shares, the items of their redemption or conversion and the earliest date there must be mentioned. रिडीमेबल प्रिफरन्स शेअर जे आहेत ज्यांचं रिपेमेंट करायचं आहे त्यांचं रिडम्शनची टर्म आणि अर्लिएस्ट डेट ही द्यायची. त्याच्यानंतर नंबर अँड अमाऊंट ऑफ शेअर्स ऑथोराइज्ड, द नंबर ऑफ शेअर्स इश्यूड, सबस्क्राईब्ड अँड फुल्ली पेड. अँड सबस्क्राईब बट नॉट फुल्ली पेड. पहिल्यांदा ऑथोराइज्ड, मग इश्यूड, मग सबस्क्राईब, मग फुल्ली पेड. पार व्हॅल्यू पर शेअर, a reconciliation of the number of shares outstanding at the beginning and at the end of the reporting period. The rights, preference and restrictions attaching to each class of shares. प्रत्येक क्लाससाठी काय राईट्स, प्रेफरन्स आणि रिस्ट्रिक्शन असतील तर. इन्क्लुडिंग रिस्ट्रिक्शन्स ऑन द डिस्ट्रीब्युशन ऑफ डिव्हिडंड्स अँड रिपेमेंट ऑफ कॅपिटल. Shares in respect of each class in company held by its holding company or its ultimate holding company, including shares held by subsidiaries, associates of the holding company and the ultimate holding company. प्रत्येक कंपनीच्या होल्डिंग आणि सबसिडियरी कंपनीने जर शेअर्स घेतले असतील असोसिएट कंपनी तर त्याची माहिती. शेअर्स इन द कंपनी हेल्ड बाय ईच शेअर होल्डर holding more than 5% shares, specifying the number of shares held. प्रत्येक कंपनीच्या शेअर होल्डरनं 5% जास्त शेअर्स घेतले असतील तर त्याची माहिती. शेअर रिझर्व फॉर इश्यू अंडर ऑप्शन सच ॲज कॉन्ट्रॅक्ट्स, कमिटमेंट्स फॉर द सेल ऑफ शेअर्स, डिसइन्व्हेस्टमेंट इन्क्लुडिंग टर्म्स अँड अमाऊंट्स फॉर द पिरियड ऑफ 5 years इमिजिएटली प्रिसिडिंग म्हणजे मागील 5 वर्ष. द डेट as at which the balance sheet is prepared. मागील 5 वर्षाच्या कालावधीसाठीची बॅलन्स शीट तयार केली असेल. ॲग्रिगेट नंबर अँड क्लास ऑफ शेअर्स अलॉटेड ॲज फुल्ली पेड टू कॉन्ट्रॅक्ट्स विदाउट पेमेंट बिंग रिसिव्ड इन कॅश. विदाउट पेमेंट इज रिसिव्ड इन कॅश. ॲग्रिगेट नंबर अँड क्लास ऑफ शेअर अलॉटेड ॲज फुल्ली पेड बाय वे ऑफ बोनस. शेअर्ससाठी किती नंबर आणि कोणत्या क्लासचे शेअर्स अलॉट केलेले आहेत. बाय बॅक, जे शेअर परत आपल्या कंपनीनं विकले होते पण ते परत खरेदी केलेले असतील त्याची नंबर आणि क्लास. टर्म्स ऑफ एनी सिक्युरिटीज कन्व्हर्टेबल, सिक्युरिटीचं रूपांतर इक्विटी आणि प्रेफरन्स शेअर्स आणि त्याची डेट आणि त्याची माहिती द्यायची आहे. त्याच्यानंतर कॉल्स अनपेड, शोईंग ॲग्रिगेट व्हॅल्यू ऑफ कॉल्स अनपेड बाय डिरेक्टर्स आर ऑफिसर्स. फॉरफिटेड शेअर्स, जप्त केलेले शेअर्स. अमाऊंट ओरिजिनली पेड अप. आता करंट लायबिलिटीज इट इन्क्लूड्स आउटस्टँडिंग क्रेडिटर्स फॉर एक्सपेन्सेस, ज्यांचे पैसे आपण देय लागतो खर्चासाठी. सिक्युरिटीज डिपॉझिट्स ऑफ एम्प्लॉईज एजंट्स, ॲडव्हान्सेस ऑर इन्कम रिसिव्ड इन ॲडव्हान्स, अनक्लेम्ड
interest, unclaimed dividend, money received on shares, pending allotment, debenture redeemed but not paid off, bills payable, sundry creditors. Provisions, it include provision for bonus to employees, एम्प्लॉईंच्या बोनससाठीची प्रोव्हिजन केली आहे. रिटायरमेंट ग्रॅज्युटीसाठी प्रोव्हिजन, रिपेअर रिन्युअलसाठी मशिनरीच्या, ऑब्सोलन्स ऑफ स्टॉक आणि स्टोअरसाठी, टॅक्सेशनसाठी, प्रपोज्ड डिव्हिडंड, एनी प्रोव्हिजन फॉर स्टाफ वेलफेअर सच ॲज स्टाफ पेन्शन फंड, स्टाफ वेलफेअर फंड. कंटिंजंट लायबिलिटीज, असंदिग्ध देणी. These are the liabilities which have not arisen or have already occurred but may arise out of transaction pending upon happening of certain event. एखादी घटना घडल्यानंतरच ती लायबिलिटी निर्माण होणार आहे. घटना घडल्यानंतर, त्यामुळे पेंडिंग अपॉन हॅपनिंग ऑफ सर्टन इव्हेंट. दीज आर नॉट डिफिनिट लायबिलिटीज ऑन द डेट ऑफ बॅलन्स शीट. ती खरोखरच डेफिनेटली लायबिलिटीज आहे हे त्या तारखेला सांगू शकत नाही, म्हणून त्याला कंटिंजंट, असंदिग्ध देणी असं म्हणतात. दस अ कंटिन्यू लायबिलिटी मे ऑर मे नॉट इन्व्हॉल्व द पेमेंट ऑफ मनी. पैसे द्यावे किंवा लागतील किंवा लागणार सुद्धा नाहीत अशी आहे लायबिलिटी. उदाहरणार्थ बिल्स डिस्काउंटेड बाय द कंपनी. धिस विल रिझल्ट इन टू एन ॲक्च्युअल लायबिलिटी इफ द एक्सेप्टर dishonors the bill on the due date. Amount payable on investment in partly paid shares or arrears of dividend of cumulative preference shares. Compensation claimed, नुकसान भरपाई by a worker pending decision of the court. कोर्टामध्ये ही डिसिजन पेंडिंग असेल तर कोर्टाचा निकाल लागेल त्यावेळी ही लायबिलिटी तयार होणार, म्हणून ती असंदिग्ध कंटिंजंट लायबिलिटी. Are the examples of contingent liability so far as its treatment in the accounts is concerned. No entry is passed through the financial books but its existing disclosed by way of note. बॅलन्स शीटच्या अमाऊंटमध्ये येणार नाही, पण बॅलन्स शीटच्या खालती शेवटी पूर्ण बॅलन्स शीट झाल्यानंतर नोटमध्ये येणार ती की हे देणं आपल्याला द्यायला लागे शकेल. त्याच्यानंतर असेट, फिक्स्ड asset. These are the assets purchased by the business for its own use, not to resell, and are not for resale, such as land and building, machinery, furniture, motor car. The collective name of the fixed asset of a company is block account or block expenditure. कंपनी रिसेल करण्यासाठी हे घेत नाही, परचेस केली जात नाहीत असेट, तर ओन यूज कंपनीच्या वापरासाठी, कंपनी चालवण्यासाठी ही असेट खरेदी केली जातात. ओरिजिनल कॉस्ट ऑफ द असेट्स, ॲडिशन, त्यात काय भर केली असेल, डिडक्शन, त्यातनं काही बाहेर गेल्या असतील, मेड इफ एनी ड्युरिंग द करंट इयर. टोटल डेप्रिसिएशन, घसारा, रिटर्न ऑफ फ्रॉम द डेट ऑफ परचेस ऑफ द असेट टू द डेट ऑफ बॅलन्स शीट मस्ट बी शोन बाय वे ऑफ डिडक्शन फ्रॉम इट्स कॉस्ट इन द बॅलन्स शीट. फिक्स्ड असेटमधून जी ज्या दिवशी घेतलेली आहे त्या तारखेपासून आत्ताच्या बॅलन्स शीट जी ज्या तारखेला बघणार आहे, तयार करणार आहे, त्या तारखेपर्यंत त्याच्यावर डेप्रिसिएशन आकारलेलं आहे ते दाखवावं लागतं आणि ते डिडक्ट करावं लागतं त्यामधून. जनरली अ शेड्यूल ऑफ फिक्स्ड असेट गिविंग ऑल सच डिटेल्स इज अटॅच टू द बॅलन्स शीट. त्याचा शेड्यूल आपल्याला फिक्स्ड असेटचा बॅलन्स शीटसोबत जोडावा लागतो. द अमाऊंट ऑफ डेप्रिसिएशन ॲप्लिकेबल टू द असेट सोल्ड शुड बी डिडक्टेड. चुकून जर असेट विकले असतील तर त्याच्या डेप्रिसिएशन आहे त्याला लागू असणारं ते टोटल डेप्रिसिएशनमधून वजा करावं लागतं. इफ एक्सेस डेप्रिसिएशन चार्ज दॅन द रिजनेबल अमाऊंट, द एक्सेस अमाऊंट इज नॉट टू बी शोन बाय वे ऑफ डिडक्शन फ्रॉम द असेट बट इट इज टू बी शोन ऑन द लायबिलिटी साईड अंडर द हेडिंग रिझर्व अँड सरप्लस. जर जादा डेप्रिसिएशन चार्ज केला असेल तर ते रिझर्व अँड सरप्लसला लायबिलिटीजला दाखवावं लागेल. त्याच्यानंतर करंट असेट, अंडर रायटिंग कमिशन. देर आर सम पर्सन्स ऑर फर्म्स विच अंडरटेक द रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदारी टू सेल द शेअर्स ऑर डिबेंचर इश्यूड बाय द कंपनी. कंपनीचे शेअर जे आहेत ते विकण्याची जबाबदारी पब्लिकला काही पर्सन्स घेतात, त्यांना अंडर रायटर्स असं म्हणतात. दीज पर्सन्स ऑर फर्स आर कॉल्ड अंडर रायटर्स अँड द कमिशन चार्ज बाय देम फॉर दिस वर्क इज कॉल्ड ॲज अंडर रायटिंग कमिशन.
इफ एनी ऑफ द शेअर्स ऑर डिबेंचर सो अंडर रिटर्न आर नॉट टेकन ओव्हर बाय द पब्लिक. असे शेअर्स आणि डिबेंचर जे या व्यक्तीने किंवा फर्मनी कंपनीच्या वतीनं पब्लिकला विकायचे ठरवले असेल, ते जर पब्लिकनं घेतले नाही, द अंडर रायटर्स देमसेल्व्स आर रिक्वायर्ड टू परचेस देम. तर अशावेळी ह्या पर्सन्स आणि फर्मना स्वतः ते खरेदी करावे लागतात. thus the company gets guarantee of a sale of the shares and debenture issued for public सबस्क्रिप्शन. यामुळे कंपनीला गॅरंटी मिळते की आपले शेअर्स आणि डिबेंचर्स पब्लिकला सबस्क्रिप्शनसाठी विकले जाऊ शकतात. ॲज अ रिझल्ट ऑफ अंडर रायटिंग ऑफ शेअर्स बाय न्यू कंपनी इट गेट्स ॲश्युर्ड ऑफ मिनिमम सबस्क्रिप्शन. कमीत कमी सबस्क्रिप्शन तर होईल याची गॅरंटी मिळते कंपनीला. अँड गेट्स राईट ऑफ क्लोजिंग डाऊन ऑफ द कंपनी फॉर वॉन्ट ऑफ मिनिमम सबस्क्रिप्शन. त्यामुळं मिनिमम सबस्क्रिप्शन नसल्यामुळं कंपनी बंद पडण्याची भीती निर्माण होत नाही. द मॅक्झिमम कमिशन दॅट कॅन बी गिवन इज अप टू 5% ऑफ द इश्यू प्राईस. इश्यू प्राईसच्या 5% कमिशनचा दर आहे. अँड 2.5% ऑफ इश्यू प्राईस ऑफ डिबेंचर्स. शेअरच्या किमतीच्या 5% आणि डिबेंचरच्या किमतीच्या 2.5% हे मॅक्झिमम कमिशन असणार आहे. धिस कमिशन इज स्प्रीड ओव्हर अ रिजनेबल नंबर ऑफ इयर्स अँड प्रपोर्शनेट अमाऊंट इज रिटर्न ऑफ ईच इयर. प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस. These are the expenses which are required to be included at the commencement of the company. कंपनी स्थापन होत असतानाचा खर्च आहे तो, त्याला प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस म्हणायचे. सच ॲज कॉस्ट ऑफ रजिस्ट्रेशन, स्टॅम्प ड्युटी, कॉस्ट ऑफ प्रिपेअरिंग अँड प्रिंटिंग द मेमोरंडम अँड आर्टिकल्स ऑफ असोसिएशन, prospectus, cost of preparing and printing share certificate, letters of allotment, trust deeds. It is of non-recurring nature and as it results in getting the share capital subscribed, it is spread over number of years instead of charging it in full off to the profit and loss to the first year. हा खर्च बरेच वर्ष भरून काढावा लागतो. पहिल्याच वर्षी त्याची तरतूद प्रॉफिट अँड लॉसला करता येत नाही. हावेवर देअर इज नथिंग इन द कंपनीज ॲक्ट टू कंपेल अ कंपनी टू राईट ऑफ इन सर्टन नंबर ऑफ इयर्स बट इट मे बी परमनंटली कॅपिटलाइज. तो परमनंटली कॅपिटलाइज्ड करायचा असा म्हटलेला आहे. नाव द प्रॉफिट अँड लॉस. इफ देर आर रिमेन डेबिट बॅलेन्स on statement of profit and loss, there is a loss, and if it cannot set off again revenue reserve, it's shown as a debit or negative balance under reserve and surplus against statement of profit and loss. प्रॉफिट अँड लॉसला डेबिट बॅलन्स आला म्हणजे लॉस असेल तर, आणि जर तो रेव्हेन्यू रिझर्वच्या अगेन्स्ट सेट ऑफ झाला नसेल देन it's shown as a debit or negative balance under reserve and surplus against statement of profit and loss. त्याच्यानंतर डिव्हिडंड. द होल ऑफ द प्रॉफिट डज नॉट बिलॉंग टू शेअर होल्डर. सगळाचा सगळा प्रॉफिट शेअर होल्डरसाठी नसतो. द शेअर इन द प्रॉफिट पेएबल टू शेअर होल्डर इज टर्म्ड ॲज डिव्हिडंड. शेअर होल्डरना प्रॉफिटमधील मिळणारा जो हिस्सा आहे त्याला काय म्हटलं जातं? डिव्हिडंड म्हटलं जातं. द रिकमेंडेशन ऑफ अ डिव्हिडंड इज ॲट द डिस्क्रेशन ऑफ द डिरेक्टर्स. डिरेक्टर ठरवत असतात डिव्हिडंड किती द्यायचं ते. द डिव्हिडंड रिकमेंडेड बाय द डिरेक्टर्स कॅनॉट बी पेड अनलेस इट इज सँक्शनड बाय द शेअर होल्डर. पण त्यांना सँक्शन शेअर होल्डर्सकडून लागतात जनरल मीटिंगमध्ये. द शेअर होल्डर्स कॅन रिड्यूस बट कॅनॉट एनहान्स द रेट ऑफ डिव्हिडंड प्रपोज्ड बाय डिरेक्टर्स. डिरेक्टरनी जो डिव्हिडंडचा दर सांगितला आहे तो शेअर होल्डर्स रिड्यूस करू शकतात पण तो वाढवू शकत नाहीत. The dividend cannot be recommended unless a provision for depreciation of fixed asset is made. This restriction can be relaxed by the central government. Depreciationला प्रोव्हिजन केल्याशिवाय डिव्हिडंड रिकमेंडेड करता येत नाही पण त्याला रिलॅक्सेशन सेंट्रल गव्हर्नमेंटने दिलेलं आहे. त्याच्यानंतर आहे प्रपोज्ड ऑर फायनल डिव्हिडंड अनलेस अदरवाईज स्टेटेड द डिव्हिडंड ॲट गिवन रेट इज कॅल्क्युलेटेड ऑन पेड अप कॅपिटल. The proposed dividend is debited to surplus of statement of profit and loss.
and shown on the liability side of the balance sheet under the subheading provisions. प्रोव्हिजनमध्ये प्रपोज डिव्हिडंड बॅलन्स शीटला दाखवावा लागतो. द इंटिरिम डिव्हिडंड ऑलरेडी डिक्लेअर, प्रपोजच्या आधीच आहे त्यामुळे इंटरिम डिव्हिडंड ऑलरेडी डिक्लेअर्ड आहे. अँड पेड शुड नॉट बी ॲडजस्टेड अगेन द फायनल डिव्हिडंड अनलेस स्पेसिफिकली आस्क फॉर टू डू सो. हा ॲडजस्टेड फायनल डिव्हिडंडच्या अगेन्स्ट करता येत नाही. जर आस्क्ड फॉर टू डू सो असेल तरच. इंटिरिम डिव्हिडंड, this is a dividend declared and paid by the directors under their authority sometime between the period of two balance sheets. दोन बॅलन्स शीटच्या मधील काळामध्ये जर डायरेक्टरच्या ऑथॉरिटी अंतर्गत जो डिव्हिडंड डिक्लेअर केला जातो आणि पेड केला जातो त्याला इंटिरिम डिव्हिडंड असं म्हणतात. इट इज डेबिटेड टू सरप्लस ऑफ स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉस. त्याच्यानंतर अनक्लेम्ड डिव्हिडंड. Though the dividend is declared, some shareholders do not claim it and get it for some reason or other. Such amount is termed as unclaimed dividend. काही डिव्हिडंडवर क्लेम सांगितला जात नाही शेअरहोल्डर्सकडून, त्याला अनक्लेम्ड डिव्हिडंड असं म्हणायचं. इट इज शोन ॲज अ लायबिलिटी अंडर द सबहेडिंग करंट लायबिलिटीज. डिव्हिडंड इक्वलायझेशन फंड. In order to enable the company to pay the dividend to equity shareholders at a certain fixed rate every year. प्रत्येक वर्षी ठराविक दरानुसार शेअरहोल्डर्सना डिव्हिडंड मिळाला जावा यासाठी सम पोर्शन ऑफ द प्रॉफिट्स इज सेट असाइड एव्हरी इयर अँड द क्रेडिटेड टू डिव्हिडंड इक्वलायझेशन फंड. यासाठी प्रॉफिटमधला ठराविक हिस्सा दरवर्षी डिव्हिडंड इक्वलायझेशन फंडला क्रेडिट केला जातो. ड्युरिंग लीन इयर्स when the profits are not sufficient to pay dividend at the decided rate. ज्या वर्षी म्हणावा तेवढा प्रॉफिट नाही आहे डिव्हिडंड पे करण्या एवढा, अशा वेळी द अमाऊंट इज टेकन फ्रॉम धिस फंड टू मेकअप द शॉर्टेज. त्यावेळी या फंडमधून ती अमाऊंट वापरून हा शॉर्टेज पूर्ण केला जातो. म्हणजे डिव्हिडंड must be paid regularly at a fixed percentage, so that's why the dividend equalization fund is created. The amount to be set aside is debited to statement of profit and loss surplus and added to the last year's balance of dividend equalization fund in the balance sheet under the heading reserve and surplus. कारण ही तरतूद केलेली असते त्यामुळे इथे येणार ते. इंटरेस्ट ऑन सिंकिंग फंड इन्व्हेस्टमेंट. Sinking fund or debenture redemption of an equal amount is created by keeping aside some amount from profits every year. दरवर्षी प्रॉफिटमधून सिंकिंग फंड स्वरूपात त्याच्या इक्वली अमाऊंट बाजूला काढून ठेवली जाते. दिस फंड इज इन्व्हेस्टेड आउटसाइड द बिझनेस इन सिक्युरिटीज और इन बँक्स ॲज डिपॉझिट और इन गव्हर्नमेंट बॉन्ड्स. आणि ती रक्कम बिझनेसच्या बाहेर सिक्युरिटीज किंवा बँकमध्ये किंवा गव्हर्नमेंट बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्ट केली जाते. सच इन्व्हेस्टमेंट अमाऊंट इज डेबिटेड टू डिबेंचर रिडम्पशन फंड इन्व्हेस्टमेंट और सिंकिंग फंड इन्व्हेस्टमेंट अकाउंट. द डिबेंचर रिडम्पशन फंड और सिंकिंग फंड appears in the liabilities side of reserve under reserve and surplus. And the debenture redemption fund investment or sinking fund investment appear in the asset side under current asset. इन्व्हेस्टमेंट असेल तर करंट असेटमध्ये येणार असेट साईडला आणि फंड असेल तर रिझर्व्ह सरप्लसमध्ये लायबिलिटी साईडला. द अमाऊंट ऑफ इंटरेस्ट और डिव्हिडंड रिसिव्ड ऑन सिंकिंग फंड इन्व्हेस्टमेंट फॉर द इयर अँड द सिंकिंग फंड इन्स्टॉलमेंट of the year are again invested together. In the last year, any amount is invested. Mostly the investment are sold to redeem the debenture. डिबेंचरची पेमेंट करण्यासाठी इन्व्हेस्टमेंट सोल्ड केली जाते. आणि जर after selling the investment the profit or loss on sale is first transferred to डिबेंचर रिडम्पशन फंड. याला ती प्रॉफिट और लॉसची रक्कम ट्रान्सफर केली जाते इन्व्हेस्टमेंट सेल केल्यानंतरची. और सिंकिंग फंड आफ्टर रिडम्पशन ऑफ ऑल डिबेंचर्स इफ एनी बॅलन्स इज लेफ्ट इन सिंकिंग फंड और डिबेंचर रिडम्पशन फंड इट इज ट्रान्सफर्ड टू जनरल
रिझर्व. याच्यानंतर डिबेंचरचं पेमेंट केल्यानंतर सुद्धा जर सिंकिंग फंड किंवा DRFला अमाऊंट काही राहिली असेल तर ती जनरल रिझर्वला ट्रान्सफर केली जाते. इन केस इफ ओनली पार्ट ऑफ डिबेंचर्स इज रिडीम्ड, ओनली द amount equal to face value of redeemed debentures will be transferred to general reserve. Sometimes portion of the profit on sale of such investment may be transferred to capital reserve. काही वेळेला ही इन्व्हेस्टमेंट सेल केल्यानंतर येणारा प्रॉफिट कॅपिटल रिझर्वला सुद्धा ट्रान्सफर केला जातो. त्याच्यानंतर प्रोव्हिजन. तर प्रोव्हिजन मीन्स एनी अमाऊंट रिटर्न ऑफ or retained by way of providing for depreciation, renewals and diminution in the value of asset. असेटच्या डेप्रिसिएशन, रिन्युअल आणि डिम्युनिशनसाठी काही रक्कम रिटेन करून ठेवली जाते, त्याला प्रोव्हिजन्स असं म्हटलं जातं. रिटेन बाय वे ऑफ प्रोव्हाइडिंग फॉर एनी नोन लायबिलिटी. तसेच नॉन लायबिलिटीसाठी सुद्धा ही रक्कम बाजूला काढून ठेवली जाते. द अमाऊंट ऑफ विच कॅनॉट बी डिटरमाइन विथ सबस्टेन्शियल ॲक्युरन्सी. उदाहरणार्थ प्रोव्हिजन फॉर डाउटफुल डेब्ट्स, प्रोव्हिजन फॉर डेप्रिसिएशन. रिझर्व. द टर्म रिझर्व डिस्क्राइब्स अमाऊंट सेट असाइड, बाजूला काढून ठेवलेली रक्कम. जशी प्रोव्हिजन करतो तशी जाई. आउट ऑफ प्रॉफिट्स अँड ऑदर सरप्लस, ही फक्त आउट ऑफ प्रॉफिट आणि ऑदर सरप्लसमधून काढून ठेवलेली, बाजूला काढून ठेवलेली रक्कम. which are not earmarked in any way to meet any liability, contingency or diminution in the value of asset. ह्याचा वापर लायबिलिटी, कंटिंजन्सी आणि डिमिनिशन इन व्हॅल्यू ऑफ असेटसाठी केला जात नाही. द अमाऊंट इज रिटेन द बिझनेस टू इन्क्रीज द वर्किंग कॅपिटल, सो दॅट्स वाय इट्स अ रिझर्व नॉट अ प्रोव्हिजन. वर्किंग कॅपिटल वाढण्यासाठी बिझनेसचं ती अमाऊंट वापरली जाते. देअर बाय स्ट्रेंथन द फायनान्शियल पोझिशन ऑफ दी कंपनी. जसं आपण घरात सेविंग करतो त्याच पद्धतीचं आहे रिझर्व. द रिझर्व इज क्रिएटेड बाय डेबिटिंग स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉस सरप्लस, वेअर ॲज द प्रोव्हिजन इज मेड बाय डेबिटिंग द स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉस. इथं सरप्लस आणि नुसतं प्रॉफिट अँड लॉस, ह्या फरक लक्षात ठेवा. एक्सेस प्रोव्हिजन. इफ द प्रोव्हिजन मेड फॉर डेप्रिसिएशन और फॉर बॅड अँड डाउटफुल डेट or for known liabilities more than the amount reasonably necessary, then excess amount is to be treated as reserve. जेवढी डेप्रिसिएशन बॅड अँड डाउटफुल डेटसाठी, नॉन लायबिलिटीसाठी अमाऊंट आहे, ते अमाऊंट जर जास्त असेल ॲक्च्युअलपेक्षा तर ती एक्सेस अमाऊंट ही रिझर्वच मानली जाते. अँड मस्ट बी शोन इन द बॅलन्स शीट अंडर हेडिंग रिझर्व अँड सरप्लस. त्याच्यानंतर आहे जनरल रिझर्व. इट इज अ रिव्हेन्यू रिझर्व. इट कन्सिस्ट ऑफ अमाऊंट सेट असाइड आउट ऑफ प्रॉफिट फॉर जनरल पर्पज, नॉट अ स्पेसिफिक पर्पज बट फॉर अ जनरल पर्पज. आपण घरात काही पैसे ठेवतो बघा, काय पण लागलं तर जनरल कामासाठीचा उपयोग व्हावा असे पैसे. सच ॲज टू प्रोव्हाइड फॉर पॉसिबल अँड अननोन फ्युचर contingencies, to increase the working capital, to equalize dividends, or merely to strengthen the financial position of the company. So reserve or general reserve is useful for strengthening the financial position or increase the working capital. The amount of is set aside to profit and loss appropriation account as credited to this reserve. And last is a contingency reserve. It is created out of profits for the purpose of meeting unknown, unforeseen, unexpected losses and liabilities. Thus, it reserves the purpose of जनरल रिझर्व. जनरल रिझर्व सारखाच पर्पज असतो याच्या, फक्त अननोन, अनफोर्सिन अँड अनएक्सपेक्टेड लॉसेस अँड लायबिलिटीजच्या तरतुदीसाठी ही रक्कम ठेवली जाते. सो हिअर वी स्टॉप टुडे. इन नेक्स्ट लेक्चर वी study the concepts regarding profit and loss statement, these concepts. Okay, today we stop here.